चाकण पालिका हद्दीतील एक संतापजनक प्रकार समोर आलाय. घलमालकांनी पालिकेला घेराव घातलाय. चाकण नगर परिषद हद्दीमधील अनेक मालमत्ता धारकांच्या पावत्यांवर भाडेकरूंची नावे भोगवटादार म्हणून लावण्यात आल्याने संतप्त झालेल्या चाकणकर नागरिकांनी प्रशासनाला धारेवर धरलाय. चाकण परिसरातील मोठी अर्थव्यवस्था भाड्याने दिलेल्या खोल्या सदनिका दुकाने यावर अवलंबून आहेत. मात्र चाकण नगर परिषदेने नुकत्याच एका एजन्सीच्या माध्यमातून सर्वेक्षण करून सर्व घरांची आणि वेगवेगळ्या सदनिकांची माहिती घेत चक्क भाडेकरूंचा भोगवटादार म्हणून याबाबतच्या करांच्या पावत्यांमध्ये समावेश करून घेतलाय. सदरच्या कराच्या पावत्या नागरिकांना देण्यात आल्यानंतर या घटनेचा उलगडा झालाय. त्यामुळे संतापलेल्या मालमत्ताधारकांनी चाकण नगर परिषदेच्या कार्यालयात धाव घेतली आहे. गेल्या 4 वर्षापूर्वी चाकणमध्ये ग्रामपंचायतचं रूपांतर नगरपालिकेमध्ये झालं. 4 वर्षानंतर त्यानंतर इथल्या स्थानिक निवडणुका झाल्या. निवडणुका झाल्यानंतर तत्कालीन शिव सन्मान्य साबळेसाहेब यांनी आणि सभागृहाने निर्णय घेऊन शासनाच्या नियमानुसार एक सर्वे कंपनीचा प्रायव्हेट कंपनीला सर्वे दिला. त्या सर्वेमध्ये असा माझा सरळ आरोप आहे की जिथं स्थानिक नागरिक जो हजर होता त्यांनी सांगितलं माझी भाडोत्रीच नाही, त्याच्यामुळं त्याच्या बिलावरती कुणीही भोगवटादाराचं नाव येत नाही. जो उपस्थित नव्हता त्या लोकांना त्यांनी विचारलं बाबा तू कोण, म्हणजे बाबा माझं नाव आमकय सोम्या गोम्या का, त्याचं नाव लागलंय तिथं भोगवटादारामध्ये. मुळात हा सर्वे करताना योग्य पद्धतीचा झाला नाही, कारण सर्वेच्या अदुगर गावामध्ये तशा स्वरूपाची दंडी द्यायला पाहिजे होती, वर्तमानपत्रामधून जाहिरात करायला पाहिजे होती, नगर परिषदेने मिळमिळकतदारकांना तशा नोटिसा द्यायला पाहिजे होत्या की तुमच्या का अमुक दिवशी सोमवार गुरुवार काय असेल त्या दिवशी आम्ही या दिवशी सर्वे करायला येणार आहे. तशी कुठलीही पूर्वसूचना न देता यांनी हा सर्वे केला. नगर परिषदेचे नावं लावले भोगवटावर परत काढून टाकले द्यावे नाही, आम्ही आंदोलन करणार आहोत. लोकांनी इतकी भयानक झालेली आहे की ज्या लोकांना काय बँकेतून कुठं कर्ज घ्यायचं काय करते, भोगवटदाराची जर नावं जर असेल तर बँकवाले पहिले म्हणले व त्यांची पहिले आम्हाला संमती द्या. आणि आमचं जे काही त्यांना म्हणणं आहे की जे आमच्या काही समजा 2000 स्क्वेअर फूटचा असेल, 10 खोल्या असेल, जरी 5 खोल्या जरी मोकळ्या राहिल्या तर आम्ही ते कर संपूर्ण तुम्हाला भरतोय. जो आहे तो कर आम्ही जर नाही भरला तर मग आमच्यावर तुम्ही जायला घेणार, चाकण नगर परिषदेमध्ये आलेल्या नागरिकांनी मुख्याधिकारी डॉक्टर नीलम पाटील यांना याबाबतचा जाब विचारलाय. निवेदन आहे ते मी वाचलं व्यवस्थित. त्याच्यामध्ये अडचण एकच आहे की आपला नगरपालिकेचा जो कायदा आहे त्या कायद्याप्रमाणे भोगवटादाराची जी व्याख्या आहे ती वेगळी आहे, आणि महसूलच्या कायद्यानुसार जी भोगवटादाराची व्याख्या आहे ती पूर्णपणे वेगळी आहे. पण बँका आमच्या कायद्याची आणि त्या कायद्याची गलत करून काहीतरी चुकीचं मार्गदर्शन करून या लोकांना कर्ज मंजूर करत नाही, त्यामुळे खरं तर हा लोकांचा रोष आहे. यामध्ये लोकांचं काही चुकीचं नाही आहे, ते जे म्हणत आहेत ते बरोबर आहे, पण आपल्याला आपल्या नियमाप्रमाणे भोगवटादाराचं नाव हे लावावंच लागतं. भाडेकरू मालमत्तेचा ताबा घेतील अशी भीती नागरिकांनी व्यक्त केली होती, त्यानंतर हा निर्णय घेण्यात आल्याचं नीलिमा पाटील या म्हणाल्यात.